Hello students, welcome to this video. In this video, we are going to study the second part of the fifth topic from first unit. That is his first flight. त्याची पहिली भरारी, त्याची पहिली झेप. In the first part, we studied that how the small seagull was frightened to fly. He was frightened too much to fly, and in the first part also we studied that his family members tried to encourage him to fly, but the small seagull did not try to fly. Now here in this second part we are going to study the second part of the lesson of this story. So let's study the passage. Now here, ga ga ga, he cried, begging her to bring him some food. Ga call a, she screamed back derisively. Now in this line we get information. In the first part, in the end, we saw that the small seagull's mother was scraping a fish under her feet, and this scene the small seagull saw, and he wanted to get that scraps of fish, so he shouted towards his mother to attract her attention. What happens next here we are given the information. आपण पहिल्या भागामध्ये शेवटी पाहिलं होतं की कशा प्रकारे त्या समोरच्या पर्वताच्या उंच कड्यावरील पठारावर या छोट्या समुद्र पक्ष्याची आई तिच्या पायाखाली मासा पकडून त्याचे तुकडे करत होती चोचीनं, आणि ती चोच घासत होती. याला पण ते दृश्य पाहून खूप आनंद झाला, कारण यालाही तशाच प्रकारे चोचीनं माशाचे तुकडे करायला आणि परत ती चोच तीक्ष्ण करायला खूप आवडत होतं. आणि हे दृश्य पाहून या छोट्या समुद्र पक्ष्यानं हा चित्कार केला, गा गा गा. ही क्राईड बेगिंग हर टू ब्रिंग हिम सम फूड. आणि गा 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 असा आवाज करत त्यानं आईला विनवणी केली, बेगिंग रिक्वेस्ट, विनंती केली, टू ब्रिंग हिम सम फूड, त्यालाही थोडंसं अन्न देण्याची विनंती केली. गा कॉल आ, शी स्क्रीम्ड बॅक डेरिजिव्हली. पण आईनं सुद्धा याच्यासारखंच, आई सुद्धा तसाच आवाज करत ओरडली, आणि हे ओरडणं म्हणजे याला एक प्रकारचं चिडवणं होतं, उपहास होता. उपहासानं ती ओरडली. बट ही केप्ट कॉलिंग प्लेंटिव्हली, पण तो अतिशय रडवेला होऊन दुःखदपणे पुन्हा पुन्हा तिला ओरडून ते अन्न देण्याची विनंती करत होता. अँड आफ्टर अ मिनट ऑर सो ही अटर्ड अ जॉयफुल स्क्रीम. आणि क्षणभरानंतर, एखाद्या मिनिटानंतर तो आनंदानं चित्कार काढायचा, आनंदानं तो ओरडायचा. His mother had picked up a piece of the fish and was flying across to him with it. Now here what happens? The mother of small seagull came flying with the scrap of fish in her beak. She came flying near to the small seagull. आणि आता इथं काय झालेलं आहे की या छोट्या समुद्र पक्ष्याची आई चोचीमध्ये माशाचा तुकडा घेऊन त्याच्याजवळ उडत आली, आणि हे पाहून याला आनंद वाटला. ही लीन्ड आउट इगरली, टॅपिंग द रॉक विथ हिज फीट, ट्राईंग टू गेट नियरर टू हर ॲज शी फ्ल्यू अक्रॉस. आणि जसं याची आई त्याच्या जवळ समोरच उडत होती, तसं तो उत्सुकतेनं पुढं झुकला आणि त्याचे पाय खडकावर आपटत तो आईच्या जवळ जाण्याचा, तो तुकडा घेण्याचा प्रयत्न करू लागला. नाउ हिअर वी आर गिवन द इन्फॉर्मेशन अबाउट द ईगरनेस ऑफ द स्मॉल सीगल टू गेट दॅट स्क्रॅप ऑफ फिश. नेक्स्ट, बट व्हेन शी वॉज जस्ट अपोजिट टू हिम शी halted, her wings motionless, the piece of fish in her beak almost within reach of his beak. Now here is the action of the mother. आता त्या आईनं काय केलं की ती आई अगदी त्याच्या समोर, अपोजिट त्याच्या समोर थांबली. शी halted, she stopped flying in the air. ती हवेत तशीच थांबली. हर विंग्ज मोशनलेस, तिचे पंख अस्थिर म्हणजे स्थिर होते, गतिहीन होते, हालचाल नव्हती पंखांची. द पीस ऑफ फिश इन हर बीक, आणि तिच्या चोचीमध्ये
माशाचा तुकडा होता जो की त्या स्मॉल सीगलला घेता येईल, त्याला असा पकडता येईल अशा अंतरावर अगदी जवळच होता. ही वेटेड अ मोमेंट इन सरप्राईज, आणि आश्चर्य वाटून थोडा वेळ हा छोटा समुद्र पक्षी थांबला. त्याला वाटलं की आई थोडंसं इतक्या दूर अंतरावर का आहे, ती अधिक जवळ का येत नाहीये, याचं आश्चर्य वाटून तो थांबला. वंडरिंग वाय शी डिड नॉट कम नियरर, आणि त्याला आश्चर्य वाटलं की आई जवळ का येत नाहीये. अँड देन मॅडन्ड बाय हंगर, आणि मग भुकेनं व्याकुळ होऊन. नाऊ हिअर इज अ टर्निंग पॉइंट इन द स्टोरी, अ काइंड ऑफ टर्न इन द स्टोरी इज हिअर. आता गोष्टीमध्ये जणू काही कलाटणी आलेली आहे. अँड ही मॅडन्ड बाय द हंगर, ही कुड नॉट कंट्रोल द हंगर, अँड व्हॉट ही डीड नेक्स्ट दॅट इज टोल्ड हिअर. आणि आता भुकेनं तो व्याकुळ झाला, त्याची भूक तो जणू काही नियंत्रित करू शकला नाही, आणि त्यानं काय केलं मग, ही डाईव्ड ॲट द फिश, आणि आईच्या चोचीमध्ये जो माशाचा तुकडा होता तो घेण्यासाठी तो पुढे झेपावला. विथ अ लाऊड स्क्रीम ही फेल आउटवर्ड्स अँड डाऊनवर्ड्स इन टू स्पेस, आणि मोठा कर्कश आवाज करत तो आता खालच्या दिशेनं हा बाहेरच्या बाजूला तो फेकला गेला होता, तो पडला होता. देन अ मॉन्स्ट्रस टेरर सीज्ड हिम, आणि जणू काही एक प्रचंड भीतीनं जणू काही त्याला घेरलं, त्याच्या मनामध्ये निर्माण झाली. अँड हिज हार्ट स्टूड स्टील, आणि त्याच्या हृदयाचा ठोका जणू काही थांबला, हृदयाची धडधड थांबली. ही कुड हिअर नथिंग, आणि त्याला आता काहीच ऐकू येत नव्हतं, कारण तो आता बाहेरच्या बाजूला फेकला होता आणि तो खालच्या दिशेनं पडत होता. आणि हे पाहून आता त्याला कळलं की आपण खाली आता फेकले गेलोय, आपण खाली पडत आहोत. त्यामुळे त्याचा हृदयाचा ठेका चुकला, थांबला, आणि आता त्याला काहीच ऐकायला येत नव्हतं. बट इट ओनली लास्टेड अ मिनिट, आणि हे काही फक्त क्षणभरच चाललं. द नेक्स्ट मोमेंट ही फेल्ट हिज विंग्ज स्प्रेड आउटवर्ड्स, द विंड रस्ट अगेन्स्ट हिज ब्रेस्ट फेदर्स, देन अंडर हिज स्टमक अँड अगेन्स्ट हिज विंग्ज. आणि मग पुढच्या क्षणी त्याला असं जाणवलं की त्याचे पंख आपोआप हवेत असे पसरले होते, आणि त्याच्या छातीवरील पिसांना हा वारा त्याला जाणवू लागला. आणि मग हा वारा, ही हवा त्याच्या पोटाखाली आणि मग पंखाखाली ही भरायला लागली. म्हणजे त्या हवेमुळं जणू काही तो आता खाली पडत नव्हता, तर वरचे वर तो थांबला होता. नाऊ इन दिस passage, in these lines, we are given information about the action of mother and the reaction, that is the counter action of a small seagull, that is told here. It happened only because of hunger, because of that particular need. Next passage, he could feel the tips of his wings cutting through the air. He was not falling headlong now. आणि आता त्यांच्या पंखांच्या टोकाला हा वारा छेदून जातोय हे त्याला जाणवू लागलं. अँड ही वॉज नॉट फॉलिंग हेड लॉंग नाऊ, आणि आता खाली पडून त्याचा कपाळ मोक्ष होणार नव्हता, आता तो कपाळावर पडणार नव्हता हे त्याला कळलं. बिकॉज ही वॉज फ्लोटिंग, कारण तो आता तरंगत होता. हिज विंग्ज वेअर स्प्रेड, त्याचे पंख पसरलेले होते. ही वॉज सॉरिंग ग्रॅज्युअली डाऊनवर्ड्स अँड आउटवर्ड्स, आणि आता तो हळूहळू या बाहेरच्या दिशेनं खालच्या बाजूला आता तो हळूहळू तरंगू लागला, हवेत तरंगत होता. ही वॉज नो लॉंगर अफ्रेड, आता त्याला अधिक भीती वाटत नव्हती. ही जस्ट फेल्ट अ बिट डिझी, आणि त्याला थोडंसं चक्कर आल्यासारखं, त्याला भोळ आल्यासारखं वाटत होतं. देन ही फ्लॅप्ड हिज विंग्ज वन्स अँड ही सॉर्ड अपवर्ड्स, आणि मग त्यानं त्याचे पंख फडफडवले आणि आता तो वरच्या दिशेनं झेपावला, तो वरच्या दिशेनं जायला लागला. नाऊ हिअर वी आर गिवन इन्फॉर्मेशन अबाउट द ॲक्शन ऑफ अ स्मॉल सीगल ॲज ही फेल डाऊनवर्ड्स अँड आउटवर्ड्स. व्हॉट डिड ही डू, दॅट इज टोल्ड हिअर. गा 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 ग्वा कॉल आ. हिज मदर सूप्ड पास्ट हिम, हर विंग्ज मेकिंग अ लाऊड नॉईज. आणि मग या छोट्या समुद्र पक्षाची आई सुद्धा पंखाचा मोठा आवाज करत त्याच्या जवळून झेपावली, आणि ती सुद्धा गा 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 ग्वा कॉल आ असा चित्कार करत, आवाज करत ती त्याच्या जवळून उडत गेली, त्याच्याजवळ ती उडत आली. ही आन्सर्ड हर विथ अनदर स्क्रीम, आणि तशाच प्रकारे आवाज करत, कलकल करत या छोट्या समुद्र पक्षानं आईला जणू काही रिस्पॉन्स दिला.
उत्तर दिलं, तिच्या आवाजाला हा प्रतिसाद दिला. देन हिज फादर फ्ल्यू ओव्हर हिम स्क्रीमिंग अँड आफ्टर फ्यू मिनिट्स, आणि काही वेळानंतर त्याचे वडील सुद्धा ही केम फ्लाइंग ओव्हर हिम and he also screamed same as like the small seagull and his mother, but in praising manner, in proud manner. आणि आनंदानं, अभिमानानं वडील सुद्धा कलकल आवाज करत त्याच्याजवळ उडत आले. He saw his 2 brothers and his sister flying around him, curveting, banking and soaring and diving. आणि आता तर त्यानं पाहिलं की त्याचे 2 भाऊ आणि त्याची बहीण सुद्धा या ठिकाणी हवेत वळण घेत, झेप घेत त्याच्याजवळ आलेले होते आणि हवेत एक पंख उंच करत असं तिरकस उडत हे त्याच्याजवळ झेपावत आणि सूर मारत हे सुद्धा आले होते. नाव हिअर द कम्प्लीट फॅमिली came together and they were flying in the air togetherly happily. That information we are given here. Next passage. Then he completely forgot that he had not always been able to fly and commended himself to dive and soar and curve, shrieking shrilly. आणि मग आता हा छोटा समुद्र पक्षी पूर्णपणे विसरला होता की त्याला उडता येत नाही, आपल्याला उडताच येत नाही ही गोष्ट तो आता विसरून गेला आणि स्वतःचीच प्रशंसा करत, कॉमेंडेड, प्रेजिंग मॅनर, प्रशंसा करत, ही डाइव्ड, आता तो हवेत झेपावला, सॉर्ड, तो उंचपणे झेपावला, त्यानं हवेत सूर मारला, अँड कर्व, श्रीकिंग, श्रीली, आणि तो हवेमध्ये वळण घेत विहार करत होता, कर्कश आवाज करत, आनंदानं किंचाळत हा तो उडत होता. नेक्स्ट पॅसेज. He was near the sea now, flying straight over it, facing straight out over the ocean. He saw a vast green sea beneath him with little reeds moving over it, and he turned his beak sideways and cawed amusedly. Now in these lines we are given information about the activity, the action of small seagull. आता ह्या छोट्या समुद्र पक्ष्यानं पुढे काय केलं की खाली असा अथांग विशाल पसरलेल्या हिरव्यागार समुद्रावरून तो उडत होता आणि हा खाली अथांग पसरलेला हिरवागार समुद्र पाहून त्याला असं दिसलं की त्या समुद्राच्या पाण्याच्या वर असे पर्वताचे लहान मोठे सुळके कडे बाहेर आलेले होते आणि मग अशी वळणावळणानं बाजूबाजूनं त्याची चोच तो म्हणजे बाजूबाजूनं अशा प्रकारे हलवत तो आनंदाने चित्कार करत त्या आता पाण्यावरून उडत होता, समुद्राच्या पृष्ठभागावरून उडत होता. नाऊ इन हॅपी मॅनर द स्मॉल सी गर्ल स्टार्टेड फ्लाइंग ओव्हर दॅट व्हास्ट ग्रीन सी अँड ही वॉज हॅपी बिकॉज ही कुड फ्लाय नाऊ. द फिअर इन हिज माइंड दॅट वॉज ओव्हर. नेक्स्ट वन. His parents and his brothers and sister had landed on this green flooring ahead of him. आणि ह्या समोरच असलेल्या हिरव्यागार त्या समुद्रातील पृष्ठभागात त्या पाण्यावर त्याचे आईवडील, त्याचे भाऊ बहीण, हे भावंड हे त्या पाण्यात उतरले, हिरव्यागार त्या समुद्राच्या पाण्याच्या पृष्ठभागावर उतरले. They were beckoning to him. जणू काही ते त्याला खुणावत होते, त्याला बोलवत होते. कॉलिंग श्रीली, कलकल आवाज करत, कर्कश आवाजात त्याला बोलवत होते. ही ड्रॉप्ड हिज लेग्स टू स्टँड ऑन द ग्रीन सी अँड द स्मॉल सीगल ऑल्सो ट्राईड टू लँड ऑन दिस सरफेस ऑफ द ग्रीन सी. आणि मग हा छोटा समुद्र पक्षी त्यांच्याजवळ आई वडील भाऊ आणि बहीण यांच्याजवळ तो आला आणि त्या पाण्याच्या पृष्ठभागावर त्यानं त्याचे पाय सोडले, तो पाण्यात उतरला. His legs sank into it. आणि जणू काही त्याचे पाय पाण्यात बुडायला लागले. He screamed with fright and attempted to rise again, flapping his wings. आणि घाबरून त्या पाण्याच्या बाहेर येण्यासाठी त्याने त्याच्या पंखांची फडफड केली. He was frightened because he was sinking. He thought that. कारण त्याला असं वाटलं होतं की आता आपण पाण्यात बुडतोय, म्हणून घाबरून त्या पाण्याच्या वर येण्यासाठी त्याने पंखांची फडफड केली. नेक्स्ट वन. But he was tired and weak with hunger and he could not rise, exhausted by the strange exercise. पण आता
हा समुद्र पक्षी खूप थकला होता आणि भुकेमुळं अशक्त झाला होता. त्यामुळं ह्या विचित्र व्यायामानं, उडण्याच्या त्या विचित्र व्यायामानं तो फार दमलेला, थकलेला होता आणि त्यामुळं प्रयत्न करूनही त्याला पाण्याच्या बाहेर येता येत नव्हतं. त्याची पंखांची हालचाल तेवढी गतीनं, ताकदीनं होत नव्हती. हिज फीट सँक इन टू द ग्रीन सी. ह्या हिरव्यागार समुद्राच्या पाण्यात त्याचे पाय जणू काही बुडायला लागले. अँड देन हिज बेली टचड इट अँड ही सँक नो फार्दर. आणि मग त्याचे ते पाय बुडायला लागले, पण जसं त्या पाण्याच्या पृष्ठभागाला त्याच्या पोटाचा स्पर्श झाला, म्हणजे त्या पोटाला पाण्याचा स्पर्श झाला, त्यापुढं तो पाण्यात बुडाला नाही, तर तो त्यावर तरंगत होता. ही वॉज फ्लोटिंग ऑन इट अँड अराउंड हिम हिज फॅमिली वॉज स्क्रीमिंग, praising him, and their beaks were offering him scraps of dog fish. आणि मग तो आता पुढे काही जास्त पाण्यात बुडाला नाही, कारण तो आता पाण्यावर तरंगत होता. आणि मग त्याच्या अवतीभोवती त्याचे आई वडील, त्याचे भाऊ आणि बहीण हे आनंदानं कलकल असा आवाज करत त्याची या गोष्टीसाठी प्रशंसा करत होते की तोही आता तरंगू शकत होता. आणि मग त्यांच्याकडे असलेल्या डॉग फिश या माशाचे तुकडे ते त्याला देत होते, खाण्यासाठी देत होते, भरवत होते. नाउ हिअर वी गेट इन्फॉर्मेशन हाऊ द स्मॉल सीगल बिकेम सक्सेसफुल in flying in the end, and it was all possible only because of his mother, because of his mother's action, because of her plan. He had made his first flight. आणि अशा पद्धतीनं त्याने त्याची पहिली झेप घेतली होती. Actually this lesson is full with messages and we learn here that how can we overcome our fear, how can we get success by efforts that is told here. We stop here. The next topic from the second unit we will study, discuss in the next video. We stop here.